मी प्रणाली कुक विथ पनू या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत। रोज रोज पाव आणि चहा खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीची रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा। अशी ही भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। एकदा बघाल तर रोज बनवून खाल ही रेसिपी, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राइब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। ब्रेड पासून बनवलेला झटपट आणि टेस्टी नाश्ता तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा। चवीला खूप भारी लागतो, मुलांनाही खूप आवडेल।